नमस्कार मंडळी, मी नितीन पवार आपलं स्वागत करत आहे एन पी व्लॉग्स या यूट्यूब चॅनलवरती. आणि हा तो सीन तुम्हाला दाखवण्यापुरता आम्ही इकडे घेऊन आलो. बघू शकता. हा आहे धबधबा, काजोड्यामधील धबधबा. हा तर पहिलाच सीन आहे. अजून खूप सारे पार्ट आहेत, पण आपण पुढच्या आम्ही नक्की जाऊ. देवता ही जिथं आपलं आर्डिन बाय काजेड्यातली आर्डिन बायला म्हणतात. ही देवी आहे. तर अंड द्यायला लागतं. अंड काय पण बोलतो ते काय अंड दिलंय. जेव्हा आम्ही पुढे चाललो तर आमचा प्रसंगामध्ये काही अडथळा येऊ नये तर किंवा सपोर्ट असंच राहू दे. जर चुकून आपला तिथं माफ करा. पुढं काय मध्ये ठेवलं तर सीमा आपण बोल आता. सीमेत आलेलो आहे. आता आम्ही सीमा क्रॉस केलेली आहे. आता आम्ही काजळच्या आतमध्ये आलेलो आहे. तो पुढील प्रवास बघण्यासाठी जर आपण कोणत्या पण गावात जातो त्या गावाचा आपल्याला थोडा प्रसंग, थोडा काही अनुभव, जो थोडेफार काय माहिती असते ते माहीत पाहिजे. कारण गावामध्ये कसं असतं, मुंबईवाले जातात मजा मस्ती करायला, पण काही काही अशा पण असतात की ते आपल्याला सर्व माहीत पाहिजे. कुठे काय आहे, कुठे काय नाही आहे, कुठे काय मस्ती करू नये, कुठे कसं प्रसंगाच्या वेळी कसा अडथळा असतो तो कसा सॉल्व करावा, जी काय माहिती आहे सर्व आपण जे आपले म्हातारी माणसं आहेत, वयस्कर माणसं आहेत त्यांच्याकडून माहिती घेतली पाहिजे आपण. कारण आम्हाला तर असंच आहे की कोणत्या पण गावी जातो आपण, थोडी माहिती घेतली, अनुभव घेतला तर बरंच काही आपण आपल्या पुढच्या पिढीला पण सांगू शकतो. कारण जो आपला कोकण आहे, या तुम्ही बघू शकता डोंगर रांगा तुम्हाला दिसत आहेत. त्या जर आपल्याला अशाच ठेवायचे असतील तर जे गावातली माहिती आहे, गावातले जे काही गोष्टी आहेत ते आपल्याला तशाच जपून ठेवायला लागणार आहेत. आताची पिढी तर तुम्हाला माहिती आहे कुठे पण मजा मस्ती करत असते, पण आपल्याला कळलं पाहिजे कुठे काही करायचं, कुठे काही नाही करायचं. त्यामुळे प्रत्येक ठिकाणी मजा मस्ती करू नका. काही ठिकाणी सिरियसली पण घ्या, कारण ते आपल्यासाठी, आपल्या पुढच्या पिढीसाठी आणि आपल्या कोकणासाठी चांगलंच असतं. चला तर आता आपण पुढे बघू. हे करवंद नीला में काटी के झंडा ला रहा. आता आपण जात आहोत. खूप आपण जमलोय. कारण का एवढ्या लांबचा प्रवास म्हणजे डोंगर चढायचा. आणि आत्ताच आम्ही जेवलोय. जेवण मस्त होतं, टेस्टी होतं. असं होतं जेवण बोललात तर एक नंबर. आणि गावचे आपले कोंबडी वडे म्हणजे विषय संपला. आता आपण नदी क्रॉस करत आहोत.
आता आपण धरणावर जात आहोत. हे बघा मी खूप गमलोय, त्यामुळे आपली व्हिडिओ अशीच चालू राहणार. गेलात मग गेलात उडू उडू मग उडू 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 उडू. सरळ पाहिला खाली जाशील. मध्ये पोहोचलेलो आहे. अशा तऱ्हेने अर्धी वाट तर आम्ही केलेली आहे आणि आता गाठलेली अर्धी वाट. आता आम्ही कुठंतरी आलो आहे का माहिती नाही. ते पुढे तिघं जण आहेत ते चालतातच आहे, त्यांचा काय पडलंच नाही मागच्यांची. आता पण पुढे चाललो आपण या खडतर रस्त्यावरून आता आपण चाललेलो आहे धबधब्याकडे. आपण आता धबधब्याकडे जात आहोत. आता जायला लागली तर माझं अचानक वजन कमी होईल. आता वा काय आंघोळ करायला मजा येईल. वा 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 बिलकुल बेस्ट. धबधब्याकडे आपल्याला जायचं आहे आणि हे धबधब्याचं उरलेलं पाणी खाली फेकत आहे. मजा येणार आपल्याला धबधब्यावर. आपल्या जीवनातील कोकण, निसर्गरम्य कोकण आपल्याला खूप आहे. आपल्या पुढे जात आहेत.
राजगडातला हा ब्युटिफुल प्लेस. आपला प्रवास आहे जांभव. आपली इथे टीम पोचली आहे पुढं. हा पहा झरा. परत आपली टीम आता ह्या दिशेने चालली आहे. इथून येण्यापेक्षा इकडून येऊ ना. आपली टीम पुढे पोहोचली आहे. हे पहा किती उंच. हो हो काय मासे आहेत. चपलीत पाणी खूप. आम्हाला खूप घाम आला आहे अशा प्रकाराने. हा आपला लीडर विशाल. त्याच्याशी आपण आपल्या मदत करतोय. आणि इकडे खाली खूप उंच दरी आहे आणि पाणी पण खूप आहे. त्यामुळे असे कुल्फी रॅपर काय करतोय. आपण खूप दमलोय. लांब नांगा नका तिकडे. लांब नांगा. स्टंट. वाव काय मंजूळ वावतोय झरा. आमची खूप इथं फाटते आहे. रुको भाई रुको. शबर करो. हे पहा फिर रबर अडकला. फायनली आम्ही पोचलोय. बाबू माझ्या तुझी व्हिडिओ होता. फायनली आम्ही इथे पोचलोय. आणि हा पहा झरा. तर तुम्हाला पुढचा सीन दाखवते. बघा सीन तुम्हाला दाखवते मी. ही आपली टीम आहे. आणि हा तो सीन तुम्हाला दाखवण्यापुरता आम्ही इकडे घेऊन आलो. बघू शकता. हा आहे धबधबा. काजोड्यामधील धबधबा. हा तर पहिलाच सीन आहे. अजून खूप सारे पार्ट आहेत पण आपण पुढच्या टायमी नक्की जाऊ. इथे बघा कपडे धुवायची स्पर्धा चालू आहे. घामटले बॉईज. घामे बॉईज. दिशा इकडे बघ. दिशा
मामा हे विचारले आम्हाला या साईडचं काहीतरी स्टोरी सांग. म्हणजे इकडच्याला काय म्हणतात याला काय म्हणतात धबधब्याला नाव काय कोणता मुसळ्याचा धबधबा. आणि इकडचं वैशिष्ट्य काय असं म्हणजे असं काय इथे घडलं असं काय यांची चालू आलेली आहे मजा मस्ती बघू शकता. आज तो धबधबा आहे. अजून खूप सारे स्पॉट आहे याच्या पुढे पण आम्ही तुम्हाला आता छोटा धबधबा याच्या पुढे उत्तर 3-4 मोठे स्पॉट आहेत धबधब्याचे. सध्या तरी आम्हाला आता वेळ नाही आहे. दिवसांचा टाईम व्हायला लागला आहे. पावसाची पण शक्यता वाटत आहे. परंतु आता आम्ही इथून निघणार आहोत थोडा वेळ 5-10 मिनिटं विश्रांती घेऊन. तर आता तुम्ही बघू शकता प्रत्येकजण खूप एन्जॉय करतात इकडे. तर आता आपला धबधबाचा सीन जो तुम्हाला दाखवायचा आहे तो इथेच आम्ही स्टॉप करत आहे. पुढे इथून जाताना बघू आपण व्हिडिओ जमली तर नक्कीच काढू आपण. बघू शकता हे आस्वाद आनंद घेत आहे धबधब्याचा. निशान एकटाच कपडे धुतोय इकडे. चला रे जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि खूप सारी व्हिडिओ चांगलीच आहेत, धमाल मस्ती केलेली आहे आम्ही. तर ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आणि जर तुम्हाला ह्या व्हिडिओमधील काही प्रसंगाचा बद्दल काही मेसेज असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि लाईकला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. तुम्ही काय बोलू शकता? अरे